Hello friends, as discussed in last lecture, in this lecture we are going to learn some multiple choice questions based on the methods for calculation of mole, number of molecules, atoms, ions, protons, electrons, like that. So first of all, calculate number of atoms in 11.2 liter of SO2 gas at STP. Option 1 is Na by 2. Option 2 is 3Na by 2. Option 3 is 3Na. And option 4 is Na. So let us discuss with the problem number 1. Calculate the number of atoms in 11.2 liter of SO2 gas. So we can use the combined formula here, combination formula for the mole calculation. Konta are combination formula? In this case, what they given 11.2 liter of SO2 gas at STP is provided. So they given two formulas. Combination number of moles in terms of volume at STP and another in terms of number of particles or atoms and you have to calculate karayla sangitlele aahe. So we can use combination formula. Volume at STP upon 22.4 is equal to number of atoms upon Avogadro's number. So Avogadro's number they keep intact. So we will not going to put a value 6 × 10⁻². So here volume at STP they provided is 11.2 liter upon 22.4 liter is equal to the N by Na. So this N we have to calculate N. So Na is given. So here this become 1 by 2. So we will get answer N is equal to Na by 2. So which answer is correct here? We are thinking this answer is correct. Which answer? Option 1. How many people thinking this answer is correct? They all are wrong. Because what they ask here to calculate? Number of atoms. What is number of atoms? Total number of atoms. Kase determine karto apan? Total number of atoms is equal to the number of molecules N. We find here N. Then it multiplied by the term called as atomicity. So what is atomicity for the SO2 gas? Number of atoms present in SO2 is 3 because sulfur is 1, oxygen 2, total 3 atoms are there. So atomicity of SO2 is 3. What is N? Na by 2. So what is the answer? 3 Na by 2 is the correct choice. Therefore answer second is a correct option, not first one. So when you are solving questions, keep attention because तुम्ही जे सुरुवातीला calculate करता तो देखील एक option असतो आपल्याला वाटतं रे माझा आला answer. आलं का? नाही. तो या ठिकाणी हा problem जो आहे बाळांनो तो व्यवस्थित solve करा. I think समजलं असेल सगळ्यांना. We'll say second problem. Which of the following has maximum mass? Which of the following has a maximum mass? Question. Which of the following has a maximum mass? Such a type of question they ask for the NEET as well as JEE examination. 0.1 gram atom of carbon. Last lecture मध्ये मी gram atom ची संकल्पना सांगितलेली आहे सगळ्यांनी check out करा. Second option आहे 0.1 mole ammonia. 0.1 mole ammonia. Third option आहे 6 × 10⁻². I taken approximately they given 6.022 molecules of oxygen.
molecules of hydrogen. And lastly, they are given 1120 cc, म्हणजेच काय रे ml ऑफ CO2 ऍट STP. त्यापैकी कुणाचं वेट मॅक्झिमम असेल असा क्वेश्चन आहे आपल्याकडे. लेट अस सी ऑन द बेसिस ऑफ कन्सेप्ट वी विल राइट द व्हॅल्यूज. चलो तुम्हाला एक थोडा वेळ देतो मी सॉल्व करायला. आय थिंक तुमचं करेक्ट येईल. आपण चेकआउट करूयात. चलो क्विक कुणाकुणाचं आलं बघा या ठिकाणी. चलो एक एक सोडवत जाऊ आपण. 0.1 ग्राम ऍटम ऑफ कार्बन. सो 1 ग्राम ऍटम ऑफ कार्बन किती वेट असतं रे त्याचं? 1 मोल ऍटम एवढं. म्हणजे किती असतं? 12 ग्राम. लास्ट टाइम होमवर्क पण केलेलं आहे तुम्ही. 0.1 ग्रामचं वेट किती असणार आहे? 1.2 ग्राम. सो या ठिकाणी याचं वेट आलं 1.2 ग्राम. 0.1 मोल ऑफ अमोनिया. 1 मोल अमोनियाचं वेट किती असतं रे बाळांनो? 17 ग्राम. सो 0.1 मोल अमोनियाचं वेट किती येणार त्याचं? 1.7 ग्राम. देन पुढे 6×10^22 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन. फॉर्म्युला काय येणार रे? वेट बाय मॉलिक्युलर वेट इज इक्वल टू एन बाय एन ए. सो वेट वी हॅव टू कॅल्क्युलेट. इथे मॉलिक्युलर वेट किती येणार हायड्रोजनचं? 2. सो या ठिकाणी वेट बाय 2 इज इक्वल टू एन बाय एन ए. एन काय दिलाय? 6×10^22 अपॉन एन ए. एन ए ची व्हॅल्यू पुट करूया 6×10^23. सो हे कॅन्सल होईल आणि हा वरती जाऊन काय होईल? 10^-1 येईल. बरोबर का? सो डब्ल्यू बाय 2 इज इक्वल टू 10^-1 दॅट इज 2×10^-1 विच इज इक्वल टू द 0.2 ग्राम. याचं वेट आलं 0.2 ग्राम. देन लास्टली 1120 सीसी ऑफ CO2. सो व्हॉट इज फॉर्म्युला कॉम्बिनेशन? व्हॉल्यूम ऍट एसटीपी अपॉन 22.4 इज इक्वल टू वेट बाय मॉलिक्युलर वेट. सो लेट अस कॅल्क्युलेट. व्हॉल्यूम ऍट एसटीपी इज गिवन 1120 सीसी. ओके, सो वी विल कन्वर्ट दिस ऑल्सो इन सीसी. 22400 हा सीसी मध्ये घेतला तर हा पण सीसी मध्ये घेतलाय. वेट अपॉन मॉलिक्युलर वेट ऑफ CO2. कार्बन कॉन्ट्रीब्यूट 12, बोथ ऑक्सिजन विल कॉन्ट्रीब्यूट 32. सो 32+12 इज 44 ग्राम. सो नाव मल्टीप्लाय. लेट अस सी हाऊ मच इज दिस. 1/20. सो दिस विल बिकम वेट इज इक्वल टू द 44/20. सो दिस विल बी मोर दॅन 2.something. सो लेट अस चेक द ऑप्शन. फर्स्ट वन इज 1.2 ग्राम, 1.7 ग्राम, 0.2 ग्राम अँड 2.1 ऑर 2. ओके, सो विच वन इज मॅक्झिमम? येस, ऑप्शन 4 इज द मॅक्झिमम वेट. सो दिस टाइप ऑफ क्वेश्चन कॅन बी सॉल्व्ड स्टेप बाय स्टेप एज वी सीन हियर. लेट अस सी द नेक्स्ट क्वेश्चन दॅट यू ऍक्च्युली ऑलरेडी सॉल्व्ड. दे आस्क यू हाऊ मेनी टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन 18 ml ऑफ वॉटर. जर कुणाचा राहिला असेल सॉल्विंग तर ते देखील या ठिकाणी हा क्वेश्चन बघून घेऊ शकतात. काय सांगितलेलं आहे बघा त्यांनी. द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन एटीन एम एल एच टू ओ मध्ये टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती प्रेझेंट आहे? सो लेट अस सी. ऑप्शन नंबर वन इज 6×10^22. ऑप्शन टू इज 6×10^23. ऑप्शन सी इज 6×10^24. ऑप्शन डी इज 6×10^25. सो एज यू ऑल नो फर्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट द येस
number of moles. Correct. But here 18 ml is given. Is it given at STP? No. So we can't use formula volume at STP by 22.4. So we have to use formula weight by molecular weight is equal to the number of moles. So number of moles calculate केले अपन तर या ठिकाणी number of moles calculate करायचे आपल्याला त्याच्या पेक्षा आपण directly अजून एक formula आहे तो combine करू याच्या सोबत n by na. तो हा फॉर्म्युला कंबाईन केल्यामुळे काय होईल आपल्यासाठी तर या ठिकाणी नंबर ऑफ मॉलिक्युल्स मिळतील. नंबर ऑफ मॉलिक्युल्सला त्यामध्ये असणारे इलेक्ट्रॉन ने मल्टीप्लाय केला की टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स मिळतील आपल्याला. सो हियर वेट इज आता वॉटर जो आहे ना आपल्याकडे बाळांनो या वॉटरची डेन्सिटी किती असते बाळांनो 1 ग्रॅम पर cc और ml. सो फॉर वॉटर इट्स वॉल्यूम इज इक्वल टू काय येतं मास येतं. एज वी नो डेन्सिटी इज इक्वल टू मास बाय वॉल्यूम. इफ डेन्सिटी इज वन इफ डेन्सिटी इक्वल टू वन देन मास इक्वल टू वॉल्यूम एंड दिस इज ऑलवेज ट्रू फॉर द वॉटर. व्हेनेवर वी कंसिडर वॉटर मॉलिक्यूल दिस इज अ फैक्ट दैट वॉटर हैज अ डेन्सिटी इक्वल टू द वन एंड इफ इट हैज अ डेन्सिटी इक्वल टू द वन देन इट्स मास इज इक्वल टू द वॉल्यूम. Then its mass is equal to the volume, and if its mass is equal to the volume, then your volume given will directly convert or take it as a mass W. Then 18 upon how much molar mass for water molecule again? 18. How oxygen contribute 16, hydrogen contribute 2. 16 plus 2 is 18. So 18 by 18 is equal to n by Na. So how much it is? N is equal to the Na because it is equal to the 1. So now take value equal to the for Na value is 6 into 10 to the power 23. 6 into 10 to the power 23. Now calculate the total number of electrons. So for that purpose we require what? Number of electrons. How we calculate number of electrons? What is formula? नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इथे चार्ज आहे का वॉटर वरती? नाही आहे. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल टू द काय येणार त्याच्यातले ऍटॉमिक नंबरची सम येणार. सो हायड्रोजन किती आहेत बाळांनो? 2. त्याचा ऍटॉमिक नंबर किती? 1. प्लस ऑक्सिजन किती आहे? 1. त्याचा ऍटॉमिक नंबर किती? 8. सो काय आले? इलेक्ट्रॉनची संख्या 10 एका वॉटर मॉलिक्यूल मध्ये. सो एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स मध्ये किती येणार? एन इंटू 10. What is n? 6 into 10 to the power 23 into 10. 6 into 10 to the power 24. So which one is correct option? Third option is a correct. Third option is a correct choice for the given question. The next question. 11 gram of gas occupy 5.6 liter of volume at STP. The gas is... इलेवन ग्राम ऑफ गॅस ऑक्युपाइज 5.6 लिटर ऑफ वॉल्यूम ऍट एसटीपी. गॅस इज काय केलंय? व्हॉल्यूम दिले तो गॅस विचारलाय. ओके, मनामध्ये फार वादळ उठलं असेल, अरे गॅस कसा काय सांगणार मी याच्यावरून व्हॉल्यूम वरून, बरोबर का? तर या ठिकाणी बाळांनो आपल्याला जो गॅस आहे तो आयडेंटिफाय कसा करता येईल? इफ यू डिटरमाइन मॉलिक्युलर वेट ऑफ दॅट गॅस. मॉलिक्युलर वेट जर आपण त्या गॅस डिटरमाइन केलं ना तर आपल्याला त्याचं काय सांगता येईल, तर नक्की कोणता गॅस आहे हे आपण प्रिडिक्ट करू शकतो. लेट सी ऑप्शन वन इज एनओ, ऑप्शन बी इज N2O4, ऑप्शन सी CO, ऑप्शन फोर CO2. So let us calculate molar weight or molecular weight. Formula, combination formula, weight by molecular weight is equal to volume at STP upon 22.4. So weight given is 11 gram. Molecular weight we have to determine. Volume at STP given is 5.6 and this is 22.4. This is equal to 1 by 4.
this molecular mass is equal to the 44 gram. Now from the answers, calculate molecular weight for the each molecule and then compare. You know, nitrogen contribute 14 plus 16. So this become 30. So this is not correct option. N2O4, nitrogen contribute 2 into 14. Oxygen contribute 4 into 16. So this become 64 plus 28. So this is not equal to the 44. So leave it. Then CO. CO sati. C contribute 12. O contribute 16. This become 28. So this is not correct answer. So not need to calculate for fourth one. But for our satisfaction we will calculate. Carbon equal to the 12. Oxygen 2 ahe. They will contribute 32. Equal to the 44. Or before some examples we seen CO2 equal to kiti hota 44 hota. So in this way we can calculate the multiple choice questions. Okay. Then next question. Similar type of question is there. In that question they asked to calculate vapor density. What they asked to calculate? Vapor density. Let us see how we can calculate vapor density for a particular gas. At NTP, 5.6 liter of gas weighs 8 gram. At NTP or STP, here we are taking the same conditions. Question number 6. At NTP, 5.6 liter of gas weighs 8 gram. The vapor density of gas is, the vapor density of gas is, so very clear answer is there. If you know the method to calculate all these things, options are 32, 40, option C is 16, and option D is 8. Chalo, try karo sab log. Kya karenge first? We'll calculate molecular weight. Very good. Chalo, first molecular weight calculate karenge sab log. Kaun sa formula use karenge? Weight by molecular weight is equal to the, yes, कौन सा formula use करेंगे सब लोग? Combination वाला. What is given here? Volume at STP or NTP is provided. So we calculate combination, we use combination formula, which one? Weight and volume at STP. चलो calculate करते हैं. Weight by molecular weight is equal to volume at STP upon 22.4. तो वेट कितना दिया हुआ है यहाँ पे 8 ग्राम. मोलिकुलर वेट कितना है? मोलिकुलर वेट डिटरमाइन करना है. वॉल्यूम एट एसटीपी 5.6 है अपॉन 22.4 दिया हुआ है. देन 5.6 बाय 22.4 कितना आया? 1/4. सो मोलिकुलर वेट कितना आ गया इसका? ये हम इस साइड ले लो, 4 × 8 कितना हो गया? 32 ग्राम आ गया मोलिकुलर वेट. अगर मोलिकुलर वेट 32 ग्राम है तो उसका वेपर डेंसिटी कैसे कैलकुलेट करेंगे? क्या फॉर्मूला लिखा था हमने लास्ट वाले लेक्चर में? वेपर डेंसिटी इज इक्वल टू द मोलिकुलर वेट अपॉन 2. व्हाट इज द मोलिकुलर वेट हियर? 32. ओके, डिवाइडेड बाय 2 कितना आएगा? 16. व्हाट इज वेपर डेंसिटी? यस, 16. सो ऑप्शन 3 इज द करेक्ट चॉइस. कौन सा आएगा ऑप्शन 3? व्हाट इज द आंसर? 16 ग्राम. चलो लास्ट वाला क्वेश्चन करते हैं. अरे ऐसे ही बोल दिया मैंने, लास्ट वाला हो गया क्वेश्चन. ओके, तो अरे थोड़ा ट्राई केलं, हिंदी मध्ये जमते का? जमलं बहुतेक. तो सब लोग अच्छे से पढ़ाई करो, करोगे ना सब लोग? जो भी क्वेश्चन सॉल्व करके दिए हुए एक बार चेक कर लो, उसी क्वेश्चन को रिपीटेडली सॉल्व करो. या फिर दूसरी एक चीज करो आप सब लोग, क्या करो, यहाँ पे जो वैल्यूज दिए हुए ना 5.6 वगैरह सब, तो उनको चेंज करते जाओ. 11.2 लीटर ले लो तो यहाँ पे वेपर डेंसिटी अलग आ जाएगा आपका. यहाँ पे 8 दिया हुआ है ना, अब अलग वैल्यू ले लो. ट्राई आउट करो, आज जो भी हमने क्वेश्चन सॉल्व किए ना उसमें एक एक सब क्वेश्चन आप बना दो, वैल्यूज आप खुद के मन से चेंज करो, और उसमें जो भी आंसर आएगा आप खुद तैयार करो उसको. ऑप्शंस क्या करो, एक ऑप्शन मानो आपका आ गया 5 आ गया ना, तो ऑप्शंस क्या लिखोगे आप? 10, 15, 25. तो उसमें से करेक्ट कौन सा आ गया आपको पता है? 5 आया है.
चार ऑप्शन भी आप क्रिएट कर सकते हो. सो व्हेनेवर वी लर्न टू क्रिएट अ क्वेश्चन देयर इज नो डिफिकल्टी इन सॉल्विंग क्वेश्चन. सो आपको क्या आना चाहिए, क्वेश्चन का आंसर नहीं आना चाहिए, क्या आना चाहिए आपको, क्वेश्चन क्रिएट करना आना चाहिए. अगर आप सब लोग क्वेश्चन क्रिएट कर पाओगे ना तो क्या होगा बच्चों, क्या हो जाएगा, आपको आंसर पहले से ही पता रहेगा, तो सॉल्व करने की जरूरत नहीं पड़ेगी. गुरु मंत्र है भाई, ध्यान में रखो सब लोग, क्या क्वेश्चन क्रिएट करना सीखो, अलग वाले नहीं. कौन से क्रिएट करोगे, यहाँ पे जो क्वेश्चन है ना उसमें खुद क्वेश्चन बनाना सीखो. अगर आप खुद क्वेश्चन क्रिएट कर पाओगे ना तो मैं बोल देता हूं जिंदगी में आपको कोई भी क्वेश्चन बहुत डिफिकल्ट नहीं जाएगा. ठीक है, आज के लिए बस इतना ही, समाचार समाप्त हुए, धन्यवाद.